of you on our Kajare sir spoken English and personality development classes on this YouTube channel. So dear friends, today I have a very interesting topic for you, that for learning and teaching English, what are the different methods, with which are the methods, with what method, with which method we can be fluent in our speaking, reading and writing English. So dear friends, let us start our topic, methods for teaching and learning English. बरेच वेळा असं होतं की आपण इंग्रजी शिकण्यासाठी धावपळ करतो, परंतु काय होतं की आपल्याला एक योग्य पद्धती किंवा कोणकोणत्या पद्धतीने आपण इंग्रजी विषय शिकू शकतो, इंग्रजी भाषा अवगत करू शकतो, ही माहिती बरेच वेळा आपल्याकडे नसते किंवा अनेकांकडनं ह्या माहितीचा काय बा पुरवठा केला जातो नाही. तर मला असं वाटतं की इंग्रजी भाषा शिकायला सुरुवात करण्याआधी त्यासाठी आपण नेमकं कोणत्या कोणत्या पद्धतीने इंग्रजी भाषा शिकू शकतो हे आपण एकदा माहिती करून घ्यायला हरकत नाहीये. तर मग बघूया, आता सुरुवात करूया. सो देयर आर मेनी मेथड्स फॉर लर्निंग अँड टीचिंग इंग्लिश. सो द फर्स्ट वन मेथड विच इज very popular in our India, it is a old method of learning English. So in every school in our India, in our Maharashtra state, everyone teacher of English language use this method for teaching English. So the name of this method is grammar translation method. Okay, so we can learn English by learning grammar with the translation method. In this method we require the help of our mother tongue, की आपल्याला आपल्या मातृभाषेची हेल्प घ्यावी लागते. तर ठीक आहे बघा, तर ही आहे ग्रामर ट्रान्सलेशन मेथड की ज्याच्यामध्ये मराठी वाक्य, ठीक आहे, ग्रामॅटिक आपण इंग्रजी ट्रान्सलेट करून करण्याचा काय बा सराव करत असतो, की मला हे पाहिजे, आय वॉन्ट धिस, मला ते पाहिजे, आय वॉन्ट दॅट, तुला काय पाहिजे, व्हॉट डू यू वॉन्ट, ठीक आहे, तुला काय हवंय, व्हॉट डू यू वॉन्ट, तू इथे काय करतोय, व्हॉट आर यू डुईंग हिअर, तुला काय वाटतं, व्हॉट डू यू थिंक, तू काय केलं, व्हॉट डिड यू डू. तर हे काय बघा, मराठी वाक्य घेणे आणि ग्रामरनुसार त्या वाक्यांना काय करणे, ट्रान्सलेट करणे. तर ही सुद्धा काय एक मेथड आहे, ही ओल्ड मेथड आहे आणि या पद्धतीचे काही बेनिफिट्स पण आहे आणि काही ड्रॉबॅक्स पण आहेत. ठीक आहे, पहा बघा, नेक्स्ट दुसरी मेथड पाहूया आपण. त्यामध्ये बघा डायरेक्ट मेथड म्हटलं. ठीक आहे, द सेकंड मेथड ऑफ लर्निंग अँड टीचिंग इंग्लिश विच वी कॉल्ड डायरेक्ट मेथड. डायरेक्ट मेथडचा अर्थ असा होते की डिरेक्टली वी लर्न इंग्लिश विदाउट हॅव्हिंग और विदाउट टेकिंग द हेल्प ऑफ अवर मदर टंग. की ज्या इंग्रजी शिकवण्याच्या पद्धतीमध्ये मातृभाषेचा अजिबातच वापर केला जात नाही, सरळ सरळ काय होतं की इंग्रजी भाषेचाच वापर, इंग्रजीमधूनच इंग्रजी शिकवल्या जाते किंवा शिकल्या जाते. तर ही याला म्हणतात बघा नॅचरल मेथड. दिस इज कॉल्ड ॲज अ नॅचरल मेथड ऑफ लर्निंग एनी लँग्वेज. तर कोणतीही भाषा शिकत असताना आपण डायरेक्ट मेथडचा सुद्धा वापर करू शकतो, पण याला पण काही बऱ्याच प्रमाणात काय म्हणते याला लिमिटेशन्स आहेत. याचे फायदे पण आहे आणि याचे तोटे पण आहे. ठीक आहे ना. जसं KG1 KG2 साठी बघा डायरेक्ट मेथडचा वापर केला जातो. त्याला म्हटलं की सिट हिअर, ठीक आहे, इथे बस, असं त्याला मातृभाषेत म्हणजे अजिबातच सांगितलं जातं नाही. ठीक आहे, तर हे झालं बघा काय सिच्युएशनल अप्रोच म्हणू शकतो याला, किंवा याला म्हणता येईल बघा डायरेक्ट मेथड ऑफ टीचिंग अँड लर्निंग इंग्लिश. तर ह्या मेथडचे सुद्धा काय बरेच सारे फायदे आहेत. आणि ट्रान्सलेशन मेथडचे सुद्धा काय होतं की बरेच प्रमाणात आपल्याला काय अंडरस्टँड डायरेक्ट मेथड सुद्धा. तिसरी पद्धत बघूया, द वेस्ट, डॉक्टर वेस्ट न्यू मेथड. तर डॉक्टर वेस्ट न्यू मेथड ऑफ लर्निंग इंग्लिश. तर डॉक्टर वेस्ट हे एक टीचर होते, यांनी एक नवीन पद्धत शोधून काढली बघा, की ज्याच्यामध्ये की आपल्याकडे मुलांना, विद्यार्थ्यांना की सुरुवातीला की त्यांना वाचता येईल किंवा हे बोलण्यापेक्षा, ठीक आहे, बोलता येण्यापेक्षा त्यांना पहिलं तर वाचता येणं, समजणं हे जास्त महत्त्वाचं आहे, असं यांनी म्हटलेलं आहे यांच्या मेथडमध्ये. गुगलला तुम्ही यांच्याबद्दलची बरीच माहिती पाहू शकता, वाचू शकता.
ह्यांच्या या टीचिंग मेथडमधले जे काही समजा काय म्हणू आपण बेनिफिट्स म्हणू ते आपण घेऊ शकतो. ठीक आहे. तर डॉक्टर वेस्ट न्यू मेथड ऑफ लर्निंग अँड टीचिंग इंग्लिश. त्याच्यामध्ये काय होतं की होक्यावरती जास्तीत जास्त भर दिला जातो. ठीक आहे. नंतर बघा बायलिंग्वल मेथड. बायलिंग्वलचा अर्थ होतो की दोन भाषा, की जसं की आपण हे पाहतो, जसं ट्रान्सलेशन मेथडमध्ये मराठी भाषेचा आणि इंग्रजी भाषा शिकण्यासाठी मराठी भाषेचा आधार घेतला जातो, तर सेम गोष्ट होते कशामध्ये, बायलिंग्वल मेथडमध्ये. बायलिंग्वलचा अर्थ होते दोन. ठीक आहे. की एका वेळी काय करतो बघा, की समजा मराठी भाषिकांसाठी मराठीमधून इंग्रजी शिकता येईल, हिंदी भाषिकांसाठी हिंदी भाषा जी आहे हिंदी भाषेचं व्याकरण आणि इंग्रजी भाषेचं व्याकरण यांची तुलनात्मक जे काही समजा आपण रचना करून वाक्यरचना करतो. ठीक आहे. ते वाक्य समजून घेण्याचा प्रयत्न करतो, शब्दांची मांडणी करतो, एखादा लेसन म्हणा किंवा एखादी पोएट्री म्हणा हे समजून घेऊन किंवा कॉन्व्हर्सेशनसाठी म्हणा ह्याचा वापर केला जातो. त्यानंतर बघा नेक्स्ट मेथड, फिफ्थ मेथड ऑफ ऑडिओ लिंग्वल मेथड. ओके. सो ऑडिओ लिंग्वल मेथड ऑफ लर्निंग अँड टीचिंग इंग्लिश. सो ऑडिओ लिंग्वलचा अर्थ होते की याच्यामध्ये जास्तीत जास्त या पद्धतीमध्ये लिसनिंग इंग्लिशचा बघा आपला वापर करता येईल किंवा वापर केला जातो. की इंग्रजी भाषा म्हणा किंवा मराठी भाषा म्हणा किंवा कोणतीही भाषा जेव्हा नॅचरली आपण समजा बोलायला शिकतोय, एखादं छोटं बाळ आहे समजा मराठी कुटुंबात असेल तर तो आधी घरी त्याच्या मराठी बोलायला लागला आणि मग नंतर तो जेव्हा शाळेत गेला तर शाळेत तो मराठी बोलणे शिकण्यासाठी म्हणून नाही गेला, बोलणं तर तो त्याच्या फॅमिलीमध्येच शिकला. आता तो स्कूलमध्ये गेला कशासाठी, तर त्याला वाचन आणि लेखन हे तो स्कूलमध्ये शिकला. परंतु जे स्पीकिंग आहे, जे समजा स्पीकिंग आहे तर ते तर ऐकूनच विथ द हेल्प ऑफ लिसनिंग. ओके. इन हिज फॅमिली मेंबर्स जेव्हा समजा एखाद्या छोट्या बाळासोबत समजा बोलताय तर त्याची इतकी लिसनिंग प्रॅक्टिस होत आहे की एकच सेमच शब्द किंवा सेमच वाक्य त्याला हजारो वेळा त्याच्या कानावर पडत आहे. तर तो काय करणार, ते सेंटेन्स किंवा ते जे वर्ड आहे तो लगेच काय करणार बघा, तो कॅप्चर करणार, तो यूज करणार. ठीक आहे. त्याचा तो वापर करणार त्याच्या बोलण्यामध्ये. तर याला म्हणतात ऑडिओ लिंग्वल मेथड. त्याच्यामध्ये काय करतात, ऑडिओचा वापर केला जातो. त्यानंतर सिक्स मेथड ऑफ लर्निंग इंग्लिश, कम्युनिकेटिव्ह लँग्वेज टीचिंग अँड लर्निंग इंग्लिश. कम्युनिकेटिव्हचा अर्थ होते संभाषण, की संभाषणामधून सुद्धा काय करता आपल्याला इंग्रजी भाषा शिकता येईल. की जसं की समजा आपण म्हणतोय की जेवढं काही समजा आपलं इंग्लिश बोलतोय ते आपण बोलायला सुरुवात केली पाहिजे. काही लोकांची संभाषणं आपण ऐकू शकतो, ऑब्झर्व करू शकतो. ऑब्झर्वेशनमधून आपल्याला काय करता येईल, दोन लोकांमधलं किंवा अनेक लोकांमधलं जे इंग्रजी संभाषण आहे ते आपल्याला काय करता येईल, ऑब्झर्व करता येईल, ऐकता येईल, त्यांचे फेशियल एक्सप्रेशन. ठीक आहे. अशा सगळ्या बारीक सारी गोष्टी काय करता येईल, कम्युनिकेशन मधून सुद्धा आपल्याला काय करता येईल, इंग्रजी भाषा शिकता येईल. त्यानंतर बघा सेवन्थ मेथड ऑफ लर्निंग इंग्लिश, स्ट्रक्चरल अप्रोच. ओके. ही जी मेथड आहे ही सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात पॉप्युलर आहे, स्ट्रक्चरल अप्रोच. सो व्हॉट इज द स्ट्रक्चर ऑफ अ लँग्वेज. सुरुवातीला आपण म्हणतोय की भाषेची एक संरचना काय बा. ठीक आहे. मांडणी कुठून होते, शब्द आहेत बा, तर शब्दांच्या आधी काय अक्षर, अक्षरांच्या आधी काय स्वर आहे, व्यंजन आहे. ठीक आहे. त्यापासून बनलेत अक्षर, स्वर व्यंजन कुठून बनले बा, तर ध्वनी, ध्वनीच्या खुणांना, ठीक आहे, चिन्हांना आपण अक्षर असं म्हणतो. तर ध्वनीपासून, साऊंड पासून भाषेची काय होत आहे, सुरुवात होत आहे. आणि त्या साऊंड पासून लेटर्स, अल्फाबेट्स, मग त्यापासून वर्ड्स, वर्ड्स पासून वर्ड फ्रेजेस, वर्ड फ्रेजेस पासून मग सेंटेन्स. ठीक आहे. सेंटेन्स पासून मग ते सिंपल, कॉम्प्लेक्स, कंपाऊंड सेंटेन्स, एखादा पॅसेज, एखादा पॅराग्राफ, एखादा नंतर धडा, अनेक धडे मिळून एखादा पुस्तक, अनेक पुस्तकं मिळून एखादा ग्रंथ, अनेक ग्रंथ एकत्र ग्रंथसूची, आणि अनेक ग्रंथसूच्या एकत्र येऊन काय होईल, त्या भाषेचं एक साहित्य ज्याला आपण लिटरेचर असं म्हणतो, तर ते लिटरेचर तयार होतं. म्हणजेच ते काय संपूर्ण भाषा जी आहे समजा ती तयार होत आहे, ती डेव्हलप होत आहे. तर याला म्हणतात संरचना, म्हणजे काय स्ट्रक्चरल अप्रोच. की स्ट्रक्चर काय बा, सेंटेन्सचं स्ट्रक्चर काय. जसं मराठीमध्ये करता, क्रियापद हे वाक्य काय असते, रचना असते, हे वाक्याचं काय असते, स्ट्रक्चर असते. तर इंग्लिशमध्ये काय थोडासा बदल होतो, तर करता, कर्म, क्रियापद न असता इंग्रजीमध्ये होतं की करता, मग क्रियापद आणि मग कर्म, आणि त्यानंतर इतर उरलेले शब्द ज्याला आपण म्हणतो की पूरक माहिती वाक्यामध्ये जी आपण ऍड करत असतो. ठीक आहे. तर हे झालं बघा स्ट्रक्चरल अप्रोच. त्यानंतरची पद्धत आहे कम्युनिकेटिव्ह लँग्वेज टीचिंग अँड, हे पाहिलं आपण. त्यानंतर बघा काय म्हटलंय, सिच्युएशनल अप्रोच. सिच्युएशनल अप्रोचचा अर्थ असा होतो की सिच्युएशन वाईज आपण काय करू शकतो, वर्डिंग जे आहे समजा
ते आपण नवीन शब्द जे आहे समजा की एखादा समजा एअरपोर्टवर एखादा व्यक्ती आहे तर त्याला एअरपोर्टवरती तो काय काय कम्युनिकेट करू शकतो, कोणत्या कोणत्या सेंटेन्सचा वापर करू शकतो, त्याला कोणत्या शब्दांची गरज पडणार आहे, स्टुडंटसाठीचे वापरले जाणारे सेंटेन्सेस, स्टुडंटच्या डेली लाईफमध्ये येणारे सेंटेन्सेस, वर्ड्स, ते समजा काय होईल त्याच्या वेगवेगळ्या सिच्युएशननुसार त्याला सांगितल्या जाईल, त्याच्याकडनं त्याच्यामध्ये ट्रेन केल्या जाईल व्यवस्थित. तर असं भरपूर काही समजा, तर त्याला म्हणतात बघा सिच्युएशनल अप्रोच, की परिस्थितीला काय करता येईल बघा, क्रिएट करता येईल आणि त्यानुसार आपल्याला काय करता येईल, इंग्रजी भाषा अवगत करता येईल. ठीक आहे. त्यानंतरचं बघा म्हटलं की नॅचरल अप्रोच ऑफ टीचिंग अँड लर्निंग इंग्लिश. सो नॅचरल अप्रोच जस्ट लाईक युअर मदर टंग. सो हाऊ डिड यू लर्न मराठी, हाऊ डिड यू लर्न हिंदी, हाऊ डिड यू लर्न युअर मदर टंग. So that is your natural way of learning your language. So you can also learn with the help of this method English, but we must have to get that circumferences. Okay, त्या पद्धतीची वातावरण जे आहे समजा त्या पद्धतीचं वातावरण आपल्या आजूबाजूला असलं पाहिजे, तरच नॅचरली आपल्याला काय करता येईल, इंग्रजी भाषा अवगत करता येईल. ठीक आहे ना. तर मग आपल्याकडे काय होतंय की नॅचरली समजा इंग्लिश भाषा शिकण्यासाठी नेचर आहे ते आपल्याकडे अवेलेबल होत नाही. आपल्या आजूबाजूला, आपल्या ऑफिसमध्ये, स्कूलमध्ये, घरामध्ये किंवा आपण जिथे कुठे आपला टाइम स्पेंड करतो अशा प्रत्येकच ठिकाणी काय होत आहे की इंग्रजी भाषा जी आहे समजा त्या भाषेचा वापर जर होत नसेल, ते शब्द, ते वाक्य जर आपल्या कानावर पडत नसेल, तर आपल्याला ह्या मेथडचा काही जास्त उपयोग होणार नाही आहे. हे तेव्हाच होईल जेव्हा आपण त्या प्रॉपर ॲटमॉस्फिअरमध्ये जाऊ बघा. ठीक आहे. तर इंग्रजी भाषा शिकत असताना आपल्याला 4 गोष्टींकडे अतिशय वेगळ्या पद्धतीनं किंवा विथ द प्रॉपर फोकस लक्ष द्यावं लागतं. ते म्हणजेच काय, LSRW. सो L स्टँड्स फॉर लिसनिंग. म्हणजेच काय की ती पहिली पायरी भाषेची की तुम्हाला काय करावं लागेल रवा, ऐकावं लागेल. ठीक आहे. हाऊ मच टाइम डू यू लिसन इंग्लिश थ्रू आउट द डे. की दिवसभरात तुम्ही किती वेळ इंग्रजी संभाषण म्हणा, स्पीचेस म्हणा, स्टोरीज म्हणा, सॉंग्स म्हणा, जे काही तुम्हाला ऐकण्यासाठी मिळतंय विथ द हेल्प ऑफ यूट्यूब म्हणा. ठीक आहे. तर आपण किती वेळ इंग्लिश लिसनिंगमध्ये स्पेंड करतो. सो विदाउट डुईंग दीज प्रॅक्टिसेस nobody will be fluent in speaking, reading, writing, understanding English language. So my dear friends, I am going to understand you, I am going to make you understand it well, that the proper method of learning English. Okay, so you can also check all these methods on any other YouTube channel or on Google also. Okay, so listening, the first steps of learning any language with the natural method. Then speaking. Okay, after listening there is directly speaking. Okay, so directly we go to speak. So when we listen, as it is we copy and use for our communication. So listening, speaking, then there is a reading and writing. Okay, so reading and writing, again these two process or practices which will help us, which helps so many people for learning English. So listening and speaking, just like our computer, जसं कम्प्युटरला आपण म्हणतो की डिव्हाइस असतात बघा, काही इनपुट डिव्हाइस असतात, काही आउटपुट डिव्हाइस असतात. जसं स्क्रीन म्हटलंय कम्प्युटरची, तो काय स्क्रीन काय आउटपुट डिव्हाइस आहे. ठीक आहे. आणि जर कीबोर्ड म्हटलं तर तो काय इनपुट डिव्हाइस आहे. किंवा प्रिंटर म्हटलं तर हे काय आउटपुट देणाऱ्या काय साधनं आहेत. तर इथे पहा, जसं लिसनिंग म्हटलं तर हे काय राहील बघा, इनपुट राहील. की लिसनिंग मधून काय होत आहे, डेटा आपल्याकडे येतोय, नवीन नवीन शब्द आपण ऐकतोय, नवीन नवीन वाक्य आपण ऐकतोय. ठीक आहे. तर इनपुटसाठी आपल्याला काय लिसनिंग. आणखी एक गोष्ट आपल्याला इनपुटसाठी हेल्प करेल ते म्हणजे काय रीडिंग. तर एक तर ऐकण्यातून किंवा वाचनातून आपल्याला नवीन नवीन शब्द, ठीक आहे, नवीन वाक्य रचना, फ्रेजेस, ह्या गोष्टी माहीत होईल, शिकता येईल. त्यानंतर ज्याला आउटपुट म्हणता येईल, की जे काही शब्द आपण वाचले, जे काही शब्द आपण शिकलो, जे काही शब्द, ज्या काही फ्रेज, ज्या काही गोष्टी आपण काय केल्या अवगत केल्या, इनपुट केल्या, त्या आपल्याला स्पीकिंग आणि रायटिंग मध्ये काय करता येईल, वापरता येईल. ठीक आहे. बघा त्यानंतर बघूया म्हटलं की द लर्निंग स्टाईल्स. ओके, सो बघा इथे पाहता येईल की जसं की जास्तीत जास्त बघा म्हटलं की व्हिज्युअल लर्निंग. व्हिज्युअल लर्निंगचा अर्थ होतो की आपल्याला 90% ऑफ द नॉलेज वी गेट फ्रॉम अवर आईज, की जवळपास 90% ज्ञान जे आपल्याला मिळालंय ते आपल्या डोळ्यांच्या माध्यमातून, म्हणजेच काय पाहण्यातून, बघण्यातून, ठीक आहे, ते आपल्याला मिळालेलं आहे. तर बघण्यातून. ओके,
So you can visualize situation, you can visualize words, you can visualize whatever you want to visualize. Okay, then solitary, then social. ठीक आहे, सोशलचा अर्थ काय होऊन जाईल इथे बघा, की आपल्याला समाजामधून काय मिळतंय, कोणतं इंग्रजी आपल्याला शिकायला म्हणजे एखाद्या हॉस्पिटलमध्ये गेला तर तुम्हाला इंग्रजी वेगवेगळे समजा शब्दांच्या पाट्या लावलेल्या दिसतील, किंवा मेडिकल स्टोअरमध्ये म्हणा, किंवा किराणा शॉपमध्ये, किंवा शॉपिंग मध्ये म्हणा, तुम्ही जिथे कुठे जाल तुम्हाला काही ना काही कोणते ना कोणते वर्ड्स म्हणा, सेंटेन्स म्हणा वाचायला मिळतील, पाहायला मिळतील. ठीक आहे ना. ते म्हटलं की लॉजिकल. लॉजिकल म्हणजेच काय, आपण कसा विचार करतोय. डू यू थिंक इन इंग्लिश? ओके, आर यू कम्फर्टेबल इन थिंकिंग इंग्लिश? सो यू मस्ट हॅव टू वर्क ऑन इट दॅट टू बी एबल इन अ थिंकिंग इंग्लिश. Then physical. So physical approach of learning English. Okay, so just like our physical organs. Okay, we must know about in English. Okay, then verbal, then oral. ठीक आहे, तर हे काय जवळ आपण ज्याला म्हणतो की 5 सेन्सेस ऑफ आवर बॉडी, की आपल्या शरीराचे काय बा तर 5 सेन्सेस, तर त्यांचा सुद्धा आपल्याला काय करता येईल, लर्निंग इंग्लिशमध्ये काय करता येईल, वापर करता येईल. ठीक आहे, बघा पहा, जसं म्हटलं की लर्निंग अ लँग्वेज. ओके, स्पीकिंग इंग्लिश इज ऑल अबाउट स्पीकिंग. ओके, जसं म्हणजे रिडिंग मधून आपल्याला किती इंग्रजी शिकता येईल, अवगत करता येईल, तर म्हणजे समजून झालं की 10% आउट ऑफ 100% फ्लुएन्सी इन स्पीकिंग वी कॅन डेव्हलप 10% विथ द प्रॅक्टिस ऑफ रिडिंग. ओके, 20% ऑफ लिसनिंग, 30% of watching television, watching TV serials, again watching web series, you can develop your English 30%. And again listening and watching combinedly near about 50% of knowledge you will get about the speaking English. And actual speaking practice will make you understand or will make you able to be fluent in English. That is actual speaking. So we must have to start speaking whatever you can speak, what you can start, we can start from simple words or simple sentences in speaking English. Okay, so the next one thing, okay, grammar translation. So we have seen grammar translation method, की ग्रामर ट्रान्सलेशन मेथड मध्येच काय रे बा, की आपल्याला ग्रामर शिकावं लागतं. त्याच्यामध्ये काय मग शब्दांच्या जाती, शब्दांचे प्रकार. ठीक आहे ना, शब्दांचं ग्रामर, मग वाक्य, वाक्यांचे प्रकार, वाक्यांचं काय रे बा ग्रामर. ठीक आहे, सेंटेन्स आहे, टाइप्स ऑफ सेंटेन्स आहे, पार्ट ऑफ सेंटेन्स आहे, हे सहज सोपं आहे बघा. ठीक आहे, पाहता येईल आपल्याला. हे आपण आपल्या याच्यामध्ये आपल्या यूट्यूब चॅनलवर या सगळ्या गोष्टी आपण घेणार आहोत. डिरेक्ट मेथड. ओके, डायरेक्ट मेथडमध्ये सांगितलं आपण की सरळ काय करतोय, की समोरचा व्यक्ती जे काही बोलतोय त्याला आपण काय करतोय, कॉपी करतोय जसंच्या तसं, ॲज इट इज. ते डायरेक्ट मेथड बघा. त्यानंतर म्हटलं की डॉक्टर वेस्ट न्यू मेथड, की याच्यामध्ये कशाला भर पडतो बघा. जसं म्हटलं की डॉक्टर वेस्ट अप्रोच द प्रॉब्लेम ऑफ टीचिंग इंग्लिश नॉट फ्रॉम द स्टँड पॉइंट ऑफ द पेडॉलॉजी. पेडॉलॉजीचा अर्थ होतो की जे काही समजा शिकवण्याचं शास्त्रीय पद्धत आहे त्याला फॉलो न करता काय करताय, बट फ्रॉम द स्टँड पॉइंट ऑफ द सोशल नीड्स, की ऍक्च्युअल समाजाची काय गरज आहे, बस तेवढंच शब्द किंवा तेवढेच सेंटेन्सेस किंवा तेवढ्याच गोष्टी काय करता येईल बघा, त्यांना शिकवता येईल किंवा त्यांच्या पुढे प्रोव्हाइड करता येईल. नीड्स ऑफ द इंडियन पीपल. ही होल्ड्स दॅट Indian boys need most of all to be able to read English first. Okay, to be able to read English first, then to write it, and lastly to speak it and understood it when spoken. So what is our need? Our need as a Indian people, we must have to be able first to understand English well, then we must be able to read and write, and then we must be able to speak English. Okay, so our first need is not speaking by the Dr. West. By the Dr. West, what is our need? Our need is that to be able in writing and in reading English first, and then we can be fluent in speaking also. So my dear friends, then again bilingual method. So just like translation method, bilingual method also work. The method is based on the principles of similarities. Bilingualचा अर्थ होते दोन्ही भाषांमध्ये काय काय गोष्टी समान आहेत हे पाहिलं जातं. Similarities and differences which is found between the two languages, की दोन भाषेमध्ये
समान गोष्टी काय आहेत आणि असमान गोष्टी कोणत्या आहेत, की समान शब्द काय म्हणता येईल, पुन्हा स्ट्रक्चर म्हणता येईल, सेंटेन्सेस म्हणता येईल, ह्या गोष्टी सुरुवातीला पाहिल्या जातात. दीज मे बी ऑफ सिच्युएशन, साऊंड्स, व्होकॅब्युलरी, स्ट्रक्चर एटसेट्रा. इफ द लर्नर, द टीचर अंडरस्टँड्स these differences, the learning of the target language is facilitated considerably. Okay, so it is the method of bilingual learning approach. Then audio lingual method of learning English. So this approach to language learning was similar to another earlier method called the direct method. So it is just like a direct method of learning English. Then the communicative language, teaching and learning English, learners in environment using communication to learn and practice the target language. So here English is our target language. Our target is to learn English, to be fluent in speaking English. Then the next one is structural approach. So the structural approach is a technique wherein the learner masters the pattern of sentences. Structures are the different arrangements of words in one accepted style or the order. So this approach also helpful for learning English for all. Then situational approach. Situational learning and teaching approach was known for introducing second language, grammar and vocabulary in a natural situation. Okay, in a natural situation, and for emphasizing oral and oral skills. So oral means speaking skill and oral चा अर्थ होते लिसनिंग स्किल. ह्या डेव्हलप करण्यासाठी आपल्याला सिच्युएशनल अप्रोचचा सुद्धा काय करता येईल, फॉलो घेता येईल. तर आपल्या या यूट्यूब चॅनलवर आपण सर्वच पद्धतीने टीचिंग अँड लर्निंग इंग्लिश प्रोसेसला फॉलो करणार आहोतच. तर then natural approach of teaching and learning English. So it is also like a direct method. So it aims to faster naturalistic language acquisition in a classroom setting, and to this end it emphasizes communication and places decreased importance on conscious grammar study and explicit correction of students' error. Efforts are also made to make the learning environment stress-free as possible. So natural approach, what can do for us? It can reduce our stress of learning English. Okay. Then next one, here you can see communication. So what is communication? If you want to communicate with the people, so there are many different methods or different ways of having communication. Okay, so communication starts from we can start from here, phone communication, on phone communication, on internet communication, on messages, sender messages, then media industry, then again text messages or any social media messages, then television, then reading, again website, there are different websites we can read. Then again discussion, we can discuss with the people. Then listening, we can listen on our YouTube channel or different channel. Then conversation, then announcements, then chatting, then again email writing, then again writing a book, writing stories, writing anything. Then news reading, news listening. So these are all the ways of making our language better by practicing all these things. So which method of learning English will we follow on our YouTube channel? So my dear friends, we will follow all the methods of learning English. So I must tell you here one thing, that I am very dedicated for this YouTube channel, and hopefully we are getting a very good time and very good opportunity for being fluent in English. So as my own thinking, how do we think and how do I think is going to be help for us that to be fluent
to be master in our English language. So it is a need of a time, it is a need of every student, every person, every professional to be able to understand English well. So my dear friends, so today we'll stop here. We have seen all the methods of learning and teaching English in this video lecture. So I hope you will share this video to your friends and family members. And I'm going to promise you here that we will have all the process on this YouTube channel, all the process of learning English, all the content, every content. Okay, so till your cooperation, okay, till your good cooperation, it is not going to be done only by me. So you must also have to take active participation in our process of learning English. So thank you so much for being with me. And of course we can see each other in our next video. So till then, wish you all the best for your studies.